नमस्कार, मी मधुराज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत। आज आपण झटपट आणि पटापट उपवासाचे अप्पे कसे बनवायचे ते बघतोय। सो फार आपण उपवासाच्या खूप सारे पदार्थ बघितलेत, जसे की उपवासाचा ढोकळा, इडली, डोसा, उपवासाचा चाट, दही वडा। तर आज आपण इन्स्टंट अप्पे बनवतोय, तेही उपवासाचे। आषाढी एकादशी येते, तर त्यासाठी ही स्पेशल रेसिपी। तर साहित्य काय घेतले ते बघूयात। 1 कप वरई, 1 पाव कप साबुदाणा, बारीक चिरलेली कोथिंबीर, 3 पाव कप दही। इथे दह्याऐवजी तुम्ही 1 कप ताक वापरलं तरी काही हरकत नाही। मीठ चवीपुरतं, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा खायचा सोडा, खायच्या सोड्याऐवजी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्ट घातलं काहीच हरकत नाही, आणि अर्धा चमचा हिरवी मिरचीचा ठेचा। सगळ्यात आधी आपण साबुदाणा दळून घेतोय। तर साबुदाणा मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं। खूप बारीक कन्सिस्टन्सी नाही ठेवायची, कोर्स कन्सिस्टन्सी आली पाहिजे, पीठ झालं नाही पाहिजे। परफेक्ट, तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता। साबुदाण्याचं पीठ करायचं नाही, थोडीशी कोर्स किंवा रवाळ टेक्स्चर त्याला आलं पाहिजे। आणि आता यामध्येच आपण वरई घालूयात। आता वरई आणि साबुदाणा एकत्र परत आपण मिक्सरमध्ये ब्लेंड करून घेणार आहोत, आणि याची कन्सिस्टन्सी पण आपल्याला कोर्सच ठेवायची। परफेक्ट, आता हे दळून तयार आहे आपलं। व्यवस्थित असं साबुदाणा आणि वरईचं मिश्रण आपलं तयार आहे। आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊयात। यामध्ये जाईल दही। दही पहिले व्यवस्थित मिसळून घेऊयात। आता हे व्यवस्थित मिसळून झालं की यामध्ये आपले उरलेले जिन्नस आपण घालूयात। जिरं, खायचा सोडा, हिरवी मिरचीचा ठेचा, मीठ चवीपुरतं, आणि बारीक चिरलेली कोथिंबीर। आता यामध्ये पाणी घालायचं कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यापुरतं, आणि मिक्स करून घ्यायचं। आणि आता इथे आपलं हे इन्स्टंट अप्पेचं बॅटर बनवून तयार आहे। कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकता, खूप दाटसर नाही आहे आणि खूप सैलही नाही आहे, अशी परफेक्ट कन्सिस्टन्सी आहे। मस्त। आता आपण हे झाकून एक 15 ते 20 मिनिट बाजूला रेस्ट करण्यासाठी ठेवून देऊयात। इथे आपलं हे बॅटर बनवून तयार आहे। एक 15 ते 20 मिनिट मी बाजूला ठेवलं होतं। त्याचबरोबर अप्पे पात्र मीडियम हीटवर गरम करून घेतलंय। तर सगळ्यात आधी थोडंसं तेल आपण या अप्पे पात्रामध्ये सोडूयात, जस्ट फ्यू ड्रॉप्स। आणि आता हे जे बॅटर बनवून घेतलंय हे बॅटर आपण घालूयात। झाकण ठेवायचं आणि एक 2 मिनिट झाकण ठेवून शिजवून घेऊयात। 2 मिनिट झालेले आहेत। आता झाकण काढूयात आणि बेसला छानपैकी ब्राऊन रंग येईपर्यंत आपण हे शिजवून घेऊयात। थोडंसं तेल आपण रिझल करू शकतो साईडने। आता हे एक 2 मिनिट मीडियम हीटवर फ्राय झालेले आहेत। आता एक सुरीने किंवा स्पूनही घेऊ शकता, याचे एजेस आपण लूज करून घेऊयात आधी। आणि आता हे पलटी करूयात। मस्त। आणि दुसऱ्या साईडनेही आपल्याला एक 2 ते 3 मिनिट व्यवस्थित भाजून घ्यायचे। आता अप्पे दोन्ही बाजूने व्यवस्थित फ्राय झालेले आहेत। आता हे एका सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात। आपले हे उपवासाचे झटपट अप्पे बनवून तयार आहेत। रंग खूप सुरेख आलाय, टेक्स्चर ही मस्त आलंय। कसे खायचे
असेच खाऊ शकता. त्यामध्ये आपण हिरवी मिरची घातलेली आहे किंवा ही उपवासाचीच चटणी आहे. याची रेसिपी आपण आधी पाहिली आहे, त्याची लिंक आहे खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी अटॅच करते, नक्की चेक करा. त्याचबरोबर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा, लाईक आणि कमेंटही करू शकता. तर आज वेळात वेळ काढून तुम्ही ही रेसिपी पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप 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 मनापासून धन्यवाद. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा खमंग खुसखुशीत रेसिपीबरोबर. तोपर्यंत मस्त रहा, खुश रहा, आनंदी रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात रहा.